गुड मॉर्निंग. माझं नाव आहे डॉक्टर तेजस पवार. आपलं आजचं लेक्चर लिम्फॅटिक सिस्टमवरती घेतलेलं जाणार आहे. तर आपलं हे जे लेक्चर्स आहेत हे विठामाई योग निसर्गोपचार कॉलेजसाठी रेकॉर्ड केलेले जात आहेत. आपला आजचा टॉपिक छोटा आहे, जस्ट द लिम्फॅटिक सिस्टम आपण घेणार आहोत. तर आपण ह्याच्या आधी ब्लड सिस्टम, सर्क्युलेटरी सिस्टम, RBC, ब्लडचे वेरियस टाईप्स, WBC या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. एक आणखीन एक सिस्टम आहे जे पण आपलं आर्टरीज आणि वेन्स जे पॅरलली फिरतात त्यांच्याचबरोबर एक नवीन लिम्फॅटिक सिस्टमसुद्धा असते. तर ही लिम्फॅटिक सिस्टम म्हणजे ही एक ड्रेनेज सिस्टमसारखी असते. आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं की आर्टरीज आणि वेन्समधून पांढऱ्या पेशी बाहेर पडतात आणि बाहेर एक्सुडेट होतात आणि ते बाहेर स्किनवरती किंवा बाकीच्या म्युकोझल मेम्ब्रेन्सवरती जे जे मायक्रोब्स असतात, जे जे ऑर्गॅनिझम्स असतात पॅथोजेनिक, ते त्यांना सगळे डिस्ट्रॉय करून पुन्हा ब्लडकडे परततात किंवा ड्रेनेजमध्ये जातात. तर आता हे एकदा जे बाहेर गेलेले लीक झालेले RBCs आहेत, लीक झालेले WBCs आहेत आणि लीक झालेले प्लेटलेट्स आहेत, यांच्याबरोबर बरंचसं पाणी, प्लाझ्मा, प्रोटीनेशियस फ्लुईड हे सगळंसुद्धा बऱ्याचदा लीक होतं जेव्हा मायक्रो टिअर्स होतात आर्टरीजमध्ये, मायक्रो कट्स होतात वेन्स आणि आर्टरीजमध्ये. सो डेली रोज आपल्या बॉडीमध्ये आर्टरीज जिकडे बेंड होतात, आर्टरीजमध्ये जिकडे खूप जास्त स्ट्रेस निर्माण होतो, तिकडे छोटे छोटे लीक्स निर्माण होतात आर्टरीज आणि वेन्समध्ये. तर हे जे सगळं लीक असतात आर्टरी आणि वेनमधले, ते एका पर्टिक्युलर ड्रेनेज सिस्टममध्ये ड्रेन होतात. आणि ही जी ड्रेनेज सिस्टम आहे याला आपण लिम्फॅटिक सिस्टम म्हणतो. ऑलराईट, तर आज आपण ही लिम्फॅटिक सिस्टमबद्दल डिस्कस करूया. तर बघा, आपले जे बॉडी टिश्यूज आहेत, जे जे आपले मसल झाले, बाकीचे मोठे स्प्लीन्स वगैरे सारखे सगळे टिश्यूज झाले, आणि जे जे सगळे लिम्फ नोड्स आहेत जे ह्यांच्या अराउंड आहेत. तर एक लिम्फ नोड म्हणजे, एक लक्षात घ्या, लिम्फ नोड म्हणजे हा एक पांढऱ्या पेशींचा एक ग्रुप असतो. सो दिस इज नथिंग बट अ कलेक्शन ऑफ लिम्फ नोड्स, अँड लिम्फ नोड्स कंटेन लिम्फोसाइट्स, अँड लिम्फोसाइट्स हा एक WBCचा प्रकार आहे. ऑलराईट, ओके. लिम्फ नोड्स हे लिम्फोसाईटनी फिल्ड असतात आणि लिम्फोसाईट हा WBCचा प्रकार आहे. ठीक आहे. तर आपली जी पूर्ण बॉडी आहे, सो ऑल ऑफ आवर बॉडी टिश्यूज दे आर बेस्ड इन अ टिश्यू फ्लुईड. तर एक टिश्यू फ्लुईड म्हणतात लिम्फॅटिक सिस्टमला. आणि धिस टिश्यू फ्लुईड ह्याच्यामध्ये ब्लडमधनं जे जे लीक झालेलं सामान आहे आणि ब्लडमधनं काही काही वेस्ट मटेरियल असेल किंवा ब्लडमध्ये जे इसेन्शियल मटेरियलसुद्धा असेल, ऑल ऑफ द थिंग्स, एनिथिंग दॅट डिफ्युजेस आउट ऑफ द ब्लड वेसल्स, आयदर द आर्टरी ऑर द वेन, whatever can diffuse out or whatever can leak out. डिफ्यूज म्हणजे बिकॉज ते फार छोटे छोटे लीक्स असतात, 2 सेलच्या मधली जी गॅप असते तिथनं लीक होणारे असतात हे लिम्फॅटिक फ्लुईड. सो ऑल ऑफ दीज थिंग्स विच हॅव डिफ्युज्ड आउट फ्रॉम द आर्टरीज, फ्रॉम द ब्लड, आर्टरीज अँड द वेन्स आर ऑल नोन एज लिम्फॅटिक फ्लुईड. त्याला आपण टिश्यू फ्लुईडसुद्धा म्हणतो. ठीक आहे. सम टिश्यू फ्लुईड इट रिटर्न्स टू कॅपिलरीज ॲट देअर व्हीनस एंड, and the remaining tissue fluid diffuses through the more permeable wall of the lymph capillaries forming lymph. Is that okay? काही काही हे लिम्फ परतसुद्धा ब्लडकडे परततं, पण जे बरंचसं जे लिम्फ आहे जे लीक झालेलं आहे ते लिम्फच्या कॅपिलरीजमध्ये येऊन किंवा प्रॉपर लिम्फॅटिक सिस्टममध्ये येतं. ऑलराईट, आता पुढे बघू आपण लिम्फॅटिक सिस्टममध्ये काय काय येतं. थोडंसं एक 3D डायग्राममध्ये सुद्धा बघा तुम्ही. सो जस्ट टू नो, आता लिम्फॅटिक हे जे ग्रीन कलरमध्ये जे जे दिलेले आहेत गोष्टी, हे आहे आपले सगळे लिम्फ नोड्स, लिम्फचे ग्लँड्स आहेत हे सगळे. ओके, तर आपल्याकडे मेजर लिम्फचे जे ग्लँड्स आहेत, पांढऱ्या पेशींचे जे जे ग्लँड्स आहेत, जिकडे पण हे सगळं रक्त आणि हे सगळं लीक झालेलं फ्लुईड ड्रेन होतं, जे 2 टिश्यू फ्लुईड्समध्ये, 2 आर्टरीजमध्ये जे जे फ्लुईड लीक झालेलं असतं ते आपली बॉडी पुन्हा कसं ऑब्टेन करते आणि त्याला रियूज कसं करते. तर त्याची एक सिस्टम आहे, एक कॅपिलरीची नेटवर्क आहे, लिम्फॅटिक कॅपिलरीजची एक नेटवर्क आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये जे जे ग्रीन कलरचे डॉट्स दिसतात दे आर अ पार्ट ऑफ दॅट लिम्फॅटिक सिस्टम. ओके, ऑलराईट. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील हे जे सगळे आहेत, दीज आर ऑल लिम्फॅटिक वेझल्स.
जसे आपले आर्टरीज आणि वेन्स असतात तसेच हे लिम्फॅटिक व्हेसल्स असतात. तर यांचं कॉन्सन्ट्रेशन कुठे कुठे असतं पहा. आपण सेक्टर टू सेक्टर वाईज करूया यांचं कॉन्सन्ट्रेशन. सगळ्यात आधी वरचा जो पोर्शन असतो विच इज द बिगेस्ट लिम्फ कलेक्टिंग रिजन, ह्याला आपण थायमस म्हणतो आणि ह्याची एक थायमस नावाची ग्लँड असते. तर तुम्ही नेक रिजनला बघाल, नेकच्या रिजनच्या अराउंड मॅक्सिमम ड्रेनेज झालेले क्लस्टर्स आहेत ह्यांचे आणि मॅक्सिमम लिम्फ नोड्सचे क्लस्टर्स आहेत. तर आपण आपल्या चेस्टमध्ये बघितलं तर वी विल बी एबल टू सी थायमिक व्हेसल्स. ओके, हे आहे सगळे पॅरास्टर्नल लिम्फ नोड्स, हे ऑल ऑफ दिस. ओके, हे सगळे आपले नेकच्या अराउंडचे आहेत आणि हे जे आपल्याला आहेत ते सगळे इसोफेगसच्या अराउंडचे आहेत. सो व्हेरियस डिफरंट टाइप्स ऑफ क्लस्टर्स अँड व्हेरियस डिफरंट टाइप्स ऑफ ग्रुप्स यू विल सी. ऑलराईट, तर 3D डायग्राममध्ये तुम्हाला इकडे दिसतील की आपल्याकडे मेजर जे टाईपचे लिम्फ नोड्स आहेत. सो इन दॅट यू विल सी की आपल्याकडे सर्वायकल लिम्फ नोड्स आहेत. एक थायमस नावाची ग्लँड असते जी आपल्या थोरॅसिक वर्टिब्रेच्या समोर असते. ह्यांच्यामध्ये त्यांनी दाखवलेली नाही, बट समवेअर ओवर दिस रिजन यू विल हॅव द थायमस ग्लँड. हे जे सगळे आहेत हे आपले सर्वायकल लिम्फ नोड्स आहेत. दीज आर नोन एज सर्वायकल. याचं डायग्राम तुम्हाला कसं ड्रॉ करायचं आहे मी नंतर दाखवेल. आता फक्त 3Dमध्ये कुठे कुठे दिसत आहेत ह्या गोष्टी ते लक्षात ठेवा. दिस विल बी द थायमस. की इकडे जे असतील हे सगळे आहेत ॲक्झिलरी ग्रुप. ऑलराईट, इथे ओके, चेस्टच्या वरच्या रिजनमध्ये एवढंच आहे. खाली आपल्याला इन्ग्वायनल लिम्फ नोड्स वगैरे दिसतील. तर आता ह्याच्यामध्ये नाही दिलेलं आहे. सो लेट अस सी इन्ग्वायनल ग्रुप कसे दिसतात. ओके, इफ यू लुक हिअर दिस विल बी द इन्ग्वायनल ग्रुप. ठीक आहे, आपला इन्ग्वायनल कॅनाल हे जो आहे अँटिरियर सुपिरियर इलियाक स्पाइन आहे आणि दिस इज द इन्ग्वायनल लिगामेंट. हे आपली प्युबिक सिम्फायसिस आहे. सो ह्या लिगामेंटच्या अराउंड जे आहेत तर दिस विल बी द इन्ग्वायनल ग्रुप ऑफ लिम्फ नोड्स. ठीक आहे, तुम्हाला डायग्राममध्ये लेबलिंगमध्ये या प्रकारे करायचं आहे. बघून घ्या ते सुद्धा. ओके, तुम्हाला डायग्राममध्ये ह्या प्रकारे दिसतील ह्या सगळ्या. सो टू हॅव अ व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन बिफोर वी गेट इन टू द टॉपिक, ह्या गोष्टी पहा की हे बघा मेजर आपले जे लिम्फ नोड्स आहेत. सो दे आर ओवर हिअर. इकडे सर्वायकल ग्रुप आहे. ठीक आहे, इकडे ॲक्झिलरी ग्रुप आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मेजर तुमचे आहेत टॉन्सल्स. त्याच्यानंतर हे इकडे ॲक्झिलरी ग्रुप. त्याच्यानंतर हे जे आहे हे आपलं थोरॅक्सच्या अराउंडचं आहेत. सो इकडे कुठेतरी तुम्हाला थायमस दिसेल. ऑलराईट, हे आहे आपले इन्ग्वायनल ग्रुप. फाईन. ओके ओके, एक मेजर पोर्शन आहे आपल्या लिम्फचा. आता लिम्फ जे पूर्ण आपल्या बॉडीचं जे कलेक्ट झालेलं असतं, हाऊ डज इट कम बॅक टू द ब्लड. तर हे इकडे इंटरनल ज्युग्युलर वेन आणि ब्रेकिओसेफॅलिक ट्रंक जी वेन आहे ह्या वेनमध्ये हे डायरेक्टली ड्रेन करतं. तर हे जे आहे तुम्हाला हे जे ट्रंक दिसतं आहे, सॉरी, सो हे जे सगळे वेसल्स आहेत ऑल ऑफ देम ड्रेन इन साईड अ वेन. तर त्याच्यातली सगळ्यात मेजर डक्ट आहे आपली थोरॅसिक डक्ट. तर ही थोरॅसिक डक्ट तुम्हाला दिसत असेल. हे बघा, दिस इज द वन, दिस वन. ठीक आहे, तर हे पूर्ण इथनं सुरू झालेली आहे आणि इट इज गोइंग ऑल द वे डाऊन. ठीक आहे, इकडे एक स्ट्रक्चर फॉर्म करते विच इज नोन एज सिस्टर्ना चायली. त्याच्यानंतर खालचे हे दोन्ही लेग्सचे लिम्फसुद्धा त्यांच्यामध्ये सिस्टर्ना चायलीमध्ये ड्रेन होतात आणि हे सगळे सिस्टर्ना चायली हे ॲबडॉमेनचं पूर्ण लिम्फ घेणार आहे. फाईन. तर डायग्राममध्ये आपल्याला काय काय लेबलिंग करायचं आहे. सगळ्यात आधी सर्वायकल लिम्फ नोड्स, त्याच्यानंतर होते आपले ॲक्झिलरी लिम्फ नोड्स, त्याच्यानंतर तुम्हाला थायमस दाखवायचं आहे,
त्याच्यानंतर इकडे तुम्हाला थोरॅसिक डक्ट दाखवायचा आहे, जो ब्रेकियोसेफॅलिक ट्रंकमध्ये ओपन होतो. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला दाखवायचं आहे सिस्टर्ना चायली ह्या रिजनला. की इकडे तुम्हाला इनग्वायनल ग्रुप दाखवायचा आहे आणि इकडे तुम्हाला पॉप्युलेटियल ग्रुप दाखवायचा आहे. हे सगळे लिम्फ नोडचे ग्रुप आहे. ठीक आहे. हे सगळे जे लिम्फ नोड्स आणि लिम्फ वेसल्स आणि लिम्फ सिस्टीम पूर्ण हार्टमध्ये पुन्हा ड्रेन करतात आणि जे आहे आपलं ब्लडचं मटेरियल जे लीक झालेलं आहे ते पुन्हा आपल्या सर्क्युलेशनमध्ये पाठवून देतात. म्हणजे काहीही गोष्ट वेस्ट नको जायला. हे सगळं लेबलिंग प्लीज एक्झाममध्ये जेव्हा प्रश्न येईल तेव्हा हे सगळं लेबलिंग न विसरता लिहा. इज दॅट ओके? प्लीज इफ यू वॉन्ट टेक अ स्क्रीनशॉट ऑफ दिस इमेज. ओके, सो विल मूव्ह ऑन नाव. आता तुमचं 3D रिप्रेझेंटेशन आता थोडं क्लिअर असेल तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल 3Dमध्ये की जे आपले लिम्फ नोड्स आहेत, दीज लिम्फ नोड्स अँड लिम्फ वेसल्स दे आर कॉन्स्टंटली इन अँड अराउंड द ब्लड वेसल्स, आर्टरीज, वेन्स अँड अराउंड द टिश्यू स्पेसेस. जिकडे जिकडे 2 टिश्यूजमध्ये जागा असते, थोडीशी जागा उरून जाते, त्याच्यामध्ये हे लिम्फ नोड्स अँड लिम्फ वेसल्स राहतात. आणि जे तिकडे जिकडे फ्लुइड लीक होत असतं, जे एक्स्ट्रा फ्लुइड असतं ते सगळं कलेक्ट करतात, एका जागी स्टोअर करतात आणि पुन्हा आपल्या सर्क्युलेशनमध्ये टाकून देतात. ऑलराईट, तर बघा, कार्डिओवॅस्क्युलर अँड लिम्फॅटिक सिस्टम दे सप्लाय फ्लुइड फ्लो इन द बॉडी अँड बोथ आर ऑफ अ डिफरंट टाईप ऑफ फ्लुइड. जे लिम्फ नोड्स अँड लिम्फ वेसल्स असतात त्यांचं जे फ्लुइड असतं दिस प्रिडॉमिनेटली कन्सिस्ट्स ऑफ वॉटर, लिटल बिट ऑफ प्रोटीन अँड व्हेरी व्हेरी फ्यू सेल्स लाईक RBCs अँड WBCs. हे असतात पण फार कमी असतात कंपेअर टू ब्लड. ठीक आहे. आणि लिम्फॅटिक सिस्टमला एक पंप नसतो. लिम्फॅटिक सिस्टम एक इट इज अन ओपन एंडेड सिस्टम. ते फक्त ड्रेनेजचं काम करतं. याच्यामध्ये पंपिंग वगैरे सारखं काहीच होत नाही. लिम्फॅटिक सिस्टीममध्ये ॲज सच तुम्ही बघाल तर टोटल बघा, सगळ्यात त्याचा पोर्शन आहे, लोएस्ट पोर्शन इज लिम्फ, त्याच्यानंतर आहेत खूप सारे लिम्फ वेसल्स, त्याच्यानंतर आहे भरपूर सारे लिम्फ नोड्स, त्याच्यानंतर खूप मोठे मोठे ऑर्गन्स आहेत विच आर नोन एज स्प्लीन अँड थायमस. हे मोठे मोठे ऑर्गन्स आहेत, दीज आर लिम्फ ऑर्गन्स. ह्यांच्यामध्ये WBC स्टोअर्ड असतात. पण लिम्फॅटिक फ्लुइडमध्ये हे येत नाही. हे फक्त लिम्फॅटिक नोड्समध्येच राहतात आणि बॉडीमध्ये इकडे तिकडे स्किनवरती, म्युकस मेम्ब्रेन्सवरती किंवा टिश्यूजमध्ये फिरत राहतात. लिम्फॅटिक फ्लुइडमध्ये फारसे करून ते येत नाही. आदर दे स्टे इन द ब्लड ऑर दे स्टे इन द टिश्यू. त्याच्यानंतर आहे डिफ्यूज लिम्फॉइड टिश्यू लाईक टॉन्सिल्स. ठीक आहे. हे सगळे जे हिरवे हिरवे डॉट्स दिसत होते तुम्हाला आजूबाजूला पूर्ण बॉडीमध्ये, सो द मेजर पोर्शन ऑफ द लिम्फॅटिक सिस्टम इज मेड अप ऑफ दोज स्मॉल टिश्यूज विच आर डिफ्युजली प्रेझेंट थ्रू आउट द बॉडी. ते छोटे छोटे जे ग्रीन डॉट्स दाखवत होतो आपण, ते पूर्ण बॉडीमध्ये खूप जास्त संख्येमध्ये प्रेझेंट आहे. सो मॅक्सिमम लिम्फॅटिक सिस्टम इज मेड अप ऑफ दोज डिफ्यूज टिश्यूज विच आर प्रेझेंट थ्रू आउट द बॉडी. त्यांचे अजून कलेक्शन होऊन मोठे मोठे थोडे ऑर्गन्स बनतात विच आर नोन एज द स्प्लीन अँड द थायमस. ते आणखीन कलेक्ट करतात त्यांचे सगळं लिम्फ नोड्स आणि फर्दरमध्ये ते सगळे जातात लिम्फ वेसल्समध्ये आणि ते सगळे लिम्फ बनतात आणि ते जातं पुन्हा आपलं ब्लड सर्क्युलेशनमध्ये. इज दॅट ओके? सो इफ यू लुक ॲट व्हॉल्यूम वाईज तर सगळ्यात जास्त क्वांटिटी आहे ह्यांची आणि मग ह्यांची सगळ्यात कमी क्वांटिटी आहे. ऑलराईट, हे लिम्फ, हे जे फ्लुइड म्हणतात, दिस इज द फ्लुइड दॅट लीक्स इज व्हेरी लो कम्पेअर टू द व्हॉल्यूम ऑफ ऑल ऑफ दिस. तर मग तुम्ही जर ह्यांचं सगळ्यांची व्हॉल्यूम काढली आणि इन दी एंड त्यांचं जे टोटल जे फ्लुइड ते हे करतात. सो इफ यू लुक ॲट द व्हॉल्यूम ऑफ दिस थिंग, दिस इज लो कम्पेअर टू द व्हॉल्यूम ऑफ डिफ्यूड लिम्फॉइड टिश्यू. इज दॅट ओके? बिकॉज तुम्ही ते कॅपिलरीज पण बघाल ते फार बारीक आहेत. इवन ते थोडेसे मोठे होतात पण ते आर्टरीज आणि वेन्स एवढे मोठे नाही होत. सो कम्पेअर टू दी ॲक्च्युअल टिश्यू, कम्पेअर टू दी ॲक्च्युअल ऑर्गन्स, ते त्यांची व्हॉल्यूम फार लहान आहे कारण की लीक होऊन जास्त लीक नाही होत. इफ देर इज अ मेजर लिकेज देन यू विल हॅव स्वेलिंग ऑफ लिम्फ टिश्यू, स्वेलिंग ऑफ लिम्फ वेसल्स अँड स्वेलिंग ऑफ लिम्फ ऑर्गन्स अँड लिम्फ नोड्स. ते आता आपण पुढे बघू कसं होतं.
हे डायग्राम आहे आपलं. फाईन. आता फंक्शन बघा. काय करते लिम्फ? लिम्फ जे टिश्यू फ्लुइड आहे जे लीक झालेलं असेल ते पुन्हा रिटर्न करतं. त्याच्यानंतर फॅट आणि फॅट सॉल्युबल विटॅमिन्सला इंटेस्टाईनपासून ट्रान्सपोर्ट करतं, जे सिस्टरना चायली आपण बघितलं होतं. तर ह्याच्यामध्ये चायली हा जो शब्दाचा अर्थ आहे, दिस मीन्स फॅट, काईल मीन्स फॅट. तर मग इंटेस्टाईनच्या अराउंड जे पण कारण की इंटेस्टाईनमध्ये जेव्हा ॲब्झॉर्प्शन होत असतं फूडचं, तेव्हा फूडबरोबर बऱ्याचशा गोष्टी अजून ॲब्सॉर्ब होतात, लाईक मेजर पार्ट ऑफ न्यूट्रिएंट्स, बिग फॅट ड्रॉपलेट्स, बिग ग्लुकोज पार्टिकल्स, ऑल ऑफ दीज थिंग्स गेट ॲब्झॉर्ब्ड इन द इंटेस्टाईन. आणि ह्या ॲब्झॉर्प्शनच्या वेळेस लिकेजसुद्धा खूप जास्त होते. बिकॉज देर इज मॅक्सिमम लिकेज इन द इंटेस्टाईन. आपल्याला ते जो थिक लिम्फॅटिक ऑर्गन दिसत होता ॲबडॉमेनच्या अराउंड, दॅट वॉज नोन एज सिस्टरना चायली, तो आपल्याला इंटेस्टाईनला दिसतो. आणि ह्याच्यामध्ये जे फॅट सॉल्युबल विटॅमिन्स असतात आणि फॅट्स असतात, हे सगळे ह्याच्यामध्ये मेजरली सांडलेले जे असतात, जे ब्लडमध्ये ॲब्सॉर्ब नाही होत नीट प्रकारे किंवा जे उरून जातात ॲब्सॉर्ब व्हायला, ते सगळे वाया द सिस्टरना चायली दे एंटर द लिम्फ सिस्टम, फ्रॉम द लिम्फ सिस्टम दे एंटर बॅक इन टू द ब्लड. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला, तुम्ही पाहिलं की WBCs असतात लिम्फमध्ये, आणि जे लिम्फ नोड्स आहेत दे आर सेंटर्स फॉर WBCs ऑर लिम्फोसाइट्स, म्हणून त्यांना आपण लिम्फ नोड्स म्हणतो. ते मायक्रो ऑर्गॅनिझम्सला मारण्याचं काम करतात. अगेन सेम, लिम्फॅटिक वेसल्स ट्रॅव्हल अलॉंग द ब्लड वेसल्स, बिकॉज ब्लड वेसल्समधनं सांडलं की लगेच लिम्फॅटिक सिस्टीमने ते उचललं पाहिजे आणि ते लिम्फॅटिक सिस्टीमने कॅरी करून, ड्रेनेजसारखं ॲक्ट करून पुन्हा ते ब्लड स्ट्रीममध्ये पाठवून दिलं पाहिजे. ओके, आता हायरार्की बघा कशी असते. लिम्फॅटिक सिस्टीम ड्रेनेज त्याचं कुठनं सुरू करते? मॅक्सिमम स्पिलेज अँड मॅक्सिमम वेस्टेज ऑफ ब्लड ऑकर्स ॲट द कॅपिलरी लेवल. जिकडे ब्लड वेसल्स आणि आर्टरीज खूप थिन असतात, त्यांची वॉल खूप बारीक असते, तर जे रक्त सांडायचं असतं, जे पाणी लीक व्हायचं असतं, जे न्यूट्रिएंट्स लीक व्हायचे असतात, हे सगळं कॅपिलरी लेवलला लीक होतात. सो द फर्स्ट पर्सन दॅट स्टार्ट्स कलेक्शन ऑफ लिम्फ इज द लिम्फॅटिक कॅपिलरी. सगळ्यात आधी लिम्फॅटिक कॅपिलरीमध्ये लिम्फ कलेक्शन स्टार्ट होतं, आणि त्याच्यानंतर ते होतात लिम्फॅटिक कलेक्टिंग वेसल्स थोडे मोठे झाल्यावरती. नंतर त्यांचे होतात लिम्फॅटिक ट्रंक, जसं आपण थोरॅसिक डक्ट बघितली होती. त्याच्यानंतर लिम्फॅटिक डक्ट्स. फाईन. सो सिस्टरना चायली, थोरॅसिक डक्टसारखी होऊन पुन्हा ते आपल्या वेझल्समध्ये, ब्लड सर्क्युलेशनमध्ये परत येऊन जातात. ओके, लिम्फ. व्हॉट इज द मिनिंग ऑफ लिम्फ? आता ह्या फ्लुईडकडे आपण थोडं लक्ष देऊया. व्हॉट इज द मिनिंग ऑफ दिस फ्लुईड नोन एज लिम्फ? आता वेन ब्लड ट्रॅव्हल्स थ्रू कॅपिलरी बेड्स, जे कॅपिलरीमध्ये लीक होतं, वेन ब्लड ट्रॅव्हल्स थ्रू कॅपिलरी बेड्स अँड इज मूव्ह टू द व्हीनस सिस्टम, आर्टरियल ब्लडचं व्हीनस ब्लड होत असतं किंवा युटिलाइज होत असतं ब्लड जिकडे. सो वेन ब्लड बिकम्स कॅपिलरीज, तेव्हा तिकडे टिश्यू जास्तीत जास्त ब्लड वापरत असतो. तर जेव्हा टिश्यू जास्तीत जास्त ब्लड वापरत असतो तेव्हा लीक होतं बरंचसं रक्त, आणि ॲट दॅट पॉईंट दॅट एरिया इज नोन ॲज अ कॅपिलरी बेड, जिकडे सगळ्यात जास्त ब्लडची, ऑक्सिजनची आणि न्यूट्रिशनची घेवाणदेवाण होते ॲट द टिश्यू लेवल. सो सम ऑफ द फ्लुईड इज लेफ्ट बिहाइंड इन द टिश्यूज, लीक होतात ते. सो दिस इज नोन एज लिम्फ. सो डेफिनेशन त्याचं पाहायचं असेल त्याचं बघा. वेन ब्लड ट्रॅव्हल्स थ्रू द कॅपिलरी बेड्स अँड इज मूव्ह टू द व्हीनस सिस्टम, सम ऑफ इट्स फ्लुईड इज लेफ्ट बिहाइंड इन द टिश्यूज विच इज नोन एज लिम्फ. रक्त जेव्हा कॅपिलरीजमधनं ट्रॅव्हल करत असतं आणि जेव्हा रक्ताची सगळ्यात जास्त घेवाणदेवाण होत असते कॅपिलरी लेवलला, तेव्हा काही फ्लुईड मागे राहिलं जातं, काही फ्लुईड बाहेर फेकले जातं, लिकेज होते फ्लुईडची. ते लीक झालेलं फ्लुईड, ते उरलेलं फ्लुईड, ह्याला आपण लिम्फ म्हणतो. लिम्फ नंतर लिम्फ कॅपिलरीजनी, लिम्फ डक्ट्सनी कलेक्ट केलं जातं आणि पुन्हा आपल्या रक्तामध्ये पाठवून दिलं जातं. ऑल राईट. सो लिम्फ इज अ क्लिअर कलरलेस लिक्विड विथ अ कंपोजिशन सिमिलर टू दॅट ऑफ प्लाझ्मा. म्हणजे मॅक्सिमम अराउंड 92% ऑफ इट इज वॉटर. 90 to 95% ऑफ इट इज वॉटर. आणखीन काय काय असतं? जस्ट लाईक प्लाझ्मा, व्हॉट एल्स डज द लिम्फ हॅव?
So it has oxygen, it has proteins, it has glucose and it has WBC, lymphocytes. तर हे सगळ्या लीक झालेल्या गोष्टी असतात. आणि लिम्फचं जर तुम्ही कलर बघाल तो इट इज जस्ट लाईक प्लाझ्मा. सो इट विल बी क्लिअर, इट विल बी वॉटरी, ब्लड प्लाझ्मासारखं असतं जे कॅपिलरी वॉल्समधून लीक झालेलं असतं आणि ते इकडे तिकडे फ्लो होत असतं. ह्याला कलेक्ट केलं जातं लिम्फ कॅपिलरीजने. आता जिकडे जिकडे लिम्फ सांडले जातं किंवा जिकडे जिकडे हे वॉटरी फ्लुइड लीक होतं तिकडे आपला टिश्यू असतो आणि टिश्यू स्पेसेस असतात. तर तिकडे जे टिश्यूचे सेल्स असतात ज्यांना ज्यांना गरज असते न्यूट्रिशनची, हे सेल्स त्यांच्यामधनं पूर्ण आपलं न्यूट्रिशन उचलतात. सो सेल्सला बेथ झालेलं असतं. सो जे लीक झालेलं असतं जे लिक्विड, ऑल ऑफ द सेल्स ऑफ द टिश्यू आर bathed in that liquid. Those cells receive nutrition and oxygen from it. Lymph vessels again transport lymph back to the blood, ultimately replacing the volume that has been lost during the formation of this interstitial fluid. आता interstitial fluid म्हणजे इथे ब्लड झालं, ठीक आहे, इथे टिश्यू झाला, ठीक आहे, इथे हा टिश्यू झाला. तर आता माझं जे ब्लड आहे, लेटेस्ट हे आर्टेरियल ब्लड आहे आणि हे आर्टेरियल ब्लडचे छोट्या छोट्या कॅपिलरीज होतील आणि ह्या आर्टेरियल ब्लडमधनं तुमचं जे लिक्विड आहे ते इकडे असं लीक होईल. हे जे लिक्विड लीक झालेलं आहे हे पूर्ण त्या टिश्यूच्या अवतीभोवती येईल. जेवढे टिश्यूला त्याच्यामधनं घ्यायचं आहे तेवढे टिश्यू घेईल. जेवढं नाही घ्यायचं आहे किंवा जे कार्बन डायऑक्साईड जनरेट होईल किंवा जे वेस्ट मटेरियल जनरेट होईल ते पुन्हा याच्यामध्ये ते देऊन टाकेल, लिम्फमध्ये देऊन टाकेल. आणि अगेन दिस लिम्फ फ्लुइड, it will be collected by lymph vessels and it will go back to the lymphatic fluid. जे ह्याच्यामधून युटिलाइज झालेलं ब्लड आहे, जे ब्लड एकदम प्रकारे डिऑक्सिजनेट झालं आहे, तर ते ब्लड इट विल गेट कन्वर्टेड इन टू व्हीनस ब्लड. ठीक आहे. सो हे जे कॅपिलरीज आहे दीज विल गेट कन्वर्टेड इन टू वेन्स नाव, बिकॉज हे ब्लड हे टिश्यूने वापरून टाकलेलं आहे आणि हे आता वेन होऊन जाईल किंवा व्हीनस ब्लड होऊन जाईल. ओके. आणि ह्या साईडचं जे आहे ते आहे आर्टेरियल ब्लड. आणि जे ब्लड लीक होईल हे सगळं देवाणघेवाण आणि हे सगळं टिश्यूला ब्लड देण्यामध्ये, दॅट फ्लुइड विल बिकम दी लिम्फ. ऑलराईट. हा डायग्राम पुन्हा बघा, तुम्हाला हे कळेल. ओके. तुम्ही ह्या डायग्राममध्ये पाहिलं तर यू विल सी आपले जे आर्टेरियल ब्लड आहे, ऑक्सिजनेटेड ब्लड आहे, इकडे समजा टिश्यू आहे कुठला तरी. सो लेट अस से की देर इज अ टिश्यू हिअर समवेअर. सो दिस टिश्यू ह्याला ऑक्सिजनेटेड ब्लड येतं आहे. इकडे समजा हा टिश्यू मसल आहे, लेट अस से दॅट इज अ मस्क्युलर टिश्यू. या मसलमध्ये हे सगळं ऑक्सिजन युटिलाइज होऊन जाईल आणि दिस विल गेट कन्वर्टेड इन टू कार्बन डायऑक्साईड. मसल कार्बन डायऑक्साईड पुन्हा देईल बाय व्हीनस ब्लड. दिस विल बिकम व्हीनस ब्लड अँड गो बॅक टू द हार्ट. अगेन इट विल गो फॉर ऑक्सिजनेशन बाय द सर्क्युलेटरी सिस्टम. बट ह्या ट्रान्सफरमध्ये जेव्हा हे ब्लड देत असतं मसल टिश्यूला, ऑक्सिजनेट सप्लाय करत असतं, जेव्हा ह्याचे कॅपिलरीज बनलेलं असतं तेव्हा बरंचसं पाणी, बरंचसं प्लाझ्मा लीक होतं. हे लीक झालेलं पाणी आणि प्लाझ्मा दिस गेट्स कलेक्टेड बाय लिम्फॅटिक कॅपिलरी, lymphatic vessels, trunks, ducts and goes back into the heart. Again goes back to the हार्टमधनं ते लंग्समध्ये जातं, लंग्समध्ये ऑक्सिजनेट होतं, पुन्हा हार्टमध्ये येऊन ऑर्टामधनं पंप करून पुन्हा बाकीच्या बॉडीकडे जातं. फाईन. तर ह्याच्यामध्ये काय काय आहेत पार्ट्स पहा. इट इज हॅव्हिंग ऑक्सिजन, प्रोटीन, ग्लुकोज अँड व्हाईट ब्लड सेल्स. इट इज अ क्लिअर वॉटरी ब्लड that has leaked through the capillary walls and flows around the cells. Is this all right? Okay. आता जे सेल्स ह्याच्यामध्ये आहेत ते ट्रान्सपोर्टेशनचं काम करत आहे. दे ब्रिंग ऑल ऑफ द ब्लड, ऑल ऑफ द लिम्फ बॅक टू द ब्लड. आपण थोरॅसिक डक्ट बघितलं. थोरॅसिक डक्ट कसं परत त्याचं पूर्ण कलेक्शन वेन्समध्ये देत होता अँड इट वॉज गोईंग बॅक टू द हार्ट. सो द व्हॉल्यूम दॅट इज लॉस्ट, जे आपलं लीक झालेलं फ्लुइड आहे ते पुन्हा आपण रिप्लेस करून टाकतो
आणि मिनिंग ऑफ इंटरस्टिशियल फ्लुइड इज हे जे फ्लुइड जे स्पेसिसमध्ये राहतं, जेव्हा कॅपिलरीज बनत असतात आणि जेव्हा आर्टरी गेट्स कन्वर्टेड टू वेन्स आणि जिकडे कॅपिलरीज बनलेले असतात छोटे छोटे, त्या कॅपिलरीजमध्ये बरंचसं जे फ्लुइड लीक होतं, दॅट लीक फ्लुइड इज नोन एज इंटरस्टिशियल फ्लुइड ऑर नथिंग बट द लिम्फ. इंटरस्टिशियल फ्लुइड म्हणजे आर्टरीचं नाही आहे ते आणि वेनचं पण नाही आहे, पण त्या दोघांच्या मधलं फ्लुइड आहे ते. सो इन बिटवीन द आर्टरीज अँड वेन्स वॉट एव्हर फ्लुइड or in between the vessel and the tissue, not just artery and vein, in between the vessel and the tissue, जे fluid लीक झालेलं असतं, जे फ्लुइड प्रेझेंट असतं, दॅट इज नोन ॲज द इंटरस्टिशियल फ्लुइड. आता लिम्फ मुवमेंट बघा. लिम्फची मुवमेंट होते इवन इफ देर इज नो प्रेशर, बिकॉज त्याला हार्ट किंवा कुठलीही पंपिंग सिस्टीम नसते. आणि ही जी मुवमेंट आहे दिस ऑकर्स ड्यू टू पेरिस्टाल्सिस. इसोफेगसमध्ये कसं जेवणाचा जो तुकडा आहे तो खाली ढकलला जातो बिकॉज ऑफ रेग्युलर कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द इसोफेगस. सो तसंच रेग्युलर कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन होतं लिम्फ डक्ट्सचं आणि त्यांच्यामध्ये वाल्व्स असतात. सो यांच्यामध्ये जे फ्लुइड असतं लिम्फचं त्या प्रकारे पुश केलं जातं. त्यांच्या आजूबाजूचे जे मसल्स आहेत किंवा आजूबाजूचे जे मुवमेंट्स आहेत ते सुद्धा त्या फ्लुइडला मूव्ह होण्याला मदत करतात. लिम्फ कसं ओरिजिनेट होतं पहा. बॉडी सेल्सपर्यंत जेव्हा आपलं फ्लुइड जातं, सो कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम विल पंप ब्लड थ्रू आउट द सिस्टम. पण जे ब्लड ते पंप करतं आहे ते पुन्हा कलेक्ट करणं ह्याच्यासाठी फारसं कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम करत नाही. वेनपर्यंत ब्लड जातं अँड देन इट कम्स बॅक टू द हार्ट, दॅट इज वॉट द कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम डज. पण जे लीक झालेलं फ्लुइड आहे, जे इंटरस्टिशियल फ्लुइड आहे, ते पुन्हा घेण्याचं काम कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम करत नाही, ते लिम्फ करतं. सो जे लिम्फॅटिक सिस्टम आहे, हे जे लीक झालेलं ब्लड आहे, सो इट पिक्स अप 60% ऑफ द फ्लुइड दॅट इज ड्रॉप्ड ऑफ ॲट द सेल्युलर लेवल, ॲट द कॅपिलरी लेवल. ॲट दिस पॉईंट वी आर टॉकिंग अबाउट द इंटरस्टिशियल फ्लुइड. ओके, आय जस्ट एक्सप्लेन इंटरस्टिशियल फ्लुइड काय असतं. इन बिटवीन द आर्टरीज अँड द वेन्स, इन बिटवीन द वेसल्स किंवा आर्टरीज ऑर वेन्स अँड द टिश्यू. सो आर्टरी आणि वेन जात असते आणि टिश्यू असतं, या दोघांमध्ये जे फ्लुइड असतं दॅट इज द इंटरस्टिशियल फ्लुइड. सो द इंटरस्टिशियल फ्लुइड पिक्स अप ऑल ऑफ दिस लीक्ड फ्लुइड, ऑल ऑफ दिस ड्रॉप्ड प्लाझ्मा अँड इट बिकम्स द टिश्यू फ्लुइड ऑर द lymphatic fluid. This tissue fluid is then picked up by lymph capillaries, and then once it comes to the lymph capillaries, it is officially known as the lymph. Yeah, level it is known as the interstitial fluid, but once it comes to the lymphatic capillary, it becomes the lymph. Lymph's pH slightly alkaline as so pH 7.0 is actually neutral. So exactly 7.0 is a neutral pH. फंक्शन ऑफ लिम्फ काय आहे बघा. लिम्फ एक मध्यस्थीसारखं काम करतो. इट ॲक्ट्स ॲज अ मिडल मॅन. लिम्फ मध्यभागी उभा राहतो, त्याच्याकडे ब्लड येतं, ब्लडचं बरंचसं त्याच्यातले इम्पॉर्टंट गोष्टी लिम्फमध्ये लीक करतं आणि हे जे इम्पॉर्टंट गोष्टी जे लिम्फमध्ये लीक होतात हे लिम्फ बाकीच्या छोट्या छोट्या टिश्यूजला टिश्यूच्या छोट्या छोट्या सेल्सला सगळं ट्रान्सपोर्ट करतो. ह्याच्यातलं लिम्फ बराचसा पुन्हा ब्लडकडे रिटर्न होतो आणि काही लिम्फ ब्लडकडे रिटर्न जो होतो तो इट बिकम्स द व्हीनस ब्लड लेटर ऑन, आणि जो नाही होत, जो लीक होऊन जातो मिस्टेक करून, दॅट बिकम्स द लिम्फॅटिक कॅपिलरीचं कंटेंट अँड दॅट बिकम्स द लिम्फ. राईट. सो लिम्फ विल ॲक्ट ॲज अ मिडल मॅन. याच्यामध्ये इंटरस्टिशियल फ्लुइड आहे. दिस इज द वन दॅट ॲक्च्युअली ॲक्ट्स ॲज अ मिडल मॅन विच ट्रान्सपोर्ट्स ऑक्सिजन, फूड मटेरियल्स, हॉर्मोन्स एक्सेट्रा टू द बॉडी सेल्स. आणि कार्बन डायऑक्साईड आणि बाकीचे जे मेटाबॉलिक वेस्ट आहेत ते बॉडी सेल्सपासून घेतो बाहेर आणि ते पुन्हा ब्लडकडे देतो आणि ते व्हीनस सिस्टममध्ये टाकतो सगळे. तो बॉडी सेल्सला हायड्रेशन देतो. इट कीप्स द बॉडी सेल्स हायड्रेटेड. पाणी प्रोव्हाइड करतो त्यांना. आणि जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स येत असतात, जे फॉरेन मटेरियल्स असतात त्यांना तो मारून टाकतो. हे आधी ते जे फॉरेन मटेरियल्स असतात ते कॅप्चर करतात सगळे WBC, आणि हे जे सगळे फॉरेन मटेरियल्स आहेत जे कॅप्चर केलेले असतात WBCने, हे WBC नंतर फिरत फिरत जातात लिम्फ नोड्समध्ये. सो लिम्फ नोड्स आर नथिंग बट बिग कलेक्शन ऑफ WBCs. आणि जे आपण हिरवे हिरवे डॉट्स बघितले होते आपल्या डायग्राम्समध्ये ते आहेत लिम्फ नोड्स.
तर ह्या लिम्फ नोड्सला हे सगळे WBC फिरत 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 जातात आणि तिकडे फायनल जे किलिंग असतं मायक्रो ऑर्गॅनिझम्सचं किंवा जे किलिंग पॉवर हाऊस असतं ते या साईडला होतात. सो द WBCs विल किल देम, ट्रान्सपोर्ट देम टू द लिम्फ अँड लिम्फमध्ये ते अल्टिमेटली डेथ होते त्यांची. लिम्फ वेसल पहा. लिम्फ वेसल्स जे आहेत ते रिटर्न करतात पुन्हा आपल्या वेसल्समध्ये. जे एस्केप केलेलं फ्लुइड आहे ते पुन्हा परत देतात. अगेन सेम पॉईंट्स दिलेले आहेत त्यांनी. आता लिम्फॅटिक वेसल्स कसे डिस्ट्रीब्यूट होतात बघा. जे ब्लड वेसल्स आहेत त्यांच्या आजूबाजूला दोन्ही साईडला लिम्फॅटिक वेसल्स आणि लिम्फ नोड्स असतात. देर आर फ्यू प्लेसेस जिकडे लिम्फ नोड्स नसतात अवेलेबल, लिम्फ वेसल्स नसतात अवेलेबल. तर बोन जे आहे आपले त्यांच्यामध्ये लिम्फ वेसल्स आर नॉट प्रेझेंट. टीथ लिम्फ वेसल्स आर नॉट प्रेझेंट. द बोन मॅरो देर आर नो लिम्फ वेसल्स. लिम्फ नोड्स असतात, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. लिम्फ नोड्स असतात बट लिम्फ वेसल्स नसतात. ठीक आहे, काय लिहिलं आहे नीट बघा. लिम्फ वेसल्स नसतात. लिम्फ नोड्स येस डेफिनेटली. हिरवे जे डॉट्स बघितले टॉन्सिल्सच्या अराउंड वगैरे, ऑल ऑफ दोज येस दे आर प्रेझेंट, बट लिम्फ वेसल्स आर नॉट प्रेझेंट. बोनच्या अराउंड दे आर नॉट प्रेझेंट. टीथच्या अराउंड नॉट प्रेझेंट. नॉट अराउंड बोन मॅरो अँड नॉट अराउंड द नर्व्स ऑर द नर्वस सिस्टम. तर आपलं ब्रेनमध्ये वगैरे वगैरे स्पायनल कॉर्डमध्ये तुम्हाला लिम्फॅटिक सिस्टीम किंवा लिम्फॅटिक वेसल्स दिसणार नाहीत. इकडे ह्यांनी अजून थोडं डिटेलमध्ये दिलं आहे. तर बघा आपल्या लिम्फ सिस्टीममध्ये काय काय आपल्याला दिसणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात वरपासून आपण स्टार्ट करूया. टॉन्सिल्स दिसत आहेत आपल्याला आपल्या माउथमध्ये किंवा आपण जेवतो जे पण त्याच्यामध्ये जे पॅथोजन्स आहेत. फॅरिंग्समध्ये नोजच्या ट्रॅक्टमध्ये जे पॅथोजन्स आहेत ते सगळ्यात आधी असतात टॉन्सिल्सच्या गार्डमध्ये. तर हे आपण जे सगळे ग्रीन डॉट्स दिसतात विच आर नोन ॲज द लिम्फ नोड्स. सो यू कॅन लुक ॲट लिम्फ नोड्स ॲज स्मॉल बटालियन्स ऑफ सोल्जर्स. तिकडे हे सगळे सोल्जर्स बसलेले असतात. जर समजा तुम्हाला फॅरिंजायटिस झाला किंवा तोंडामध्ये अल्सर झाला किंवा तोंडामध्ये काहीतरी इन्फेक्शन झालं, नाकामध्ये काहीतरी इन्फेक्शन झालं, स्किनचं काहीतरी इन्फेक्शन झालं डोक्यावरती किंवा स्कॅल्पमध्ये, किंवा काहीतरी एक केस तोडाहून तिकडे एक मोठा पू साचला, चेहऱ्यावरती काहीतरी खूप जास्त जखम होऊन त्याला इन्फेक्शन झालं, हे जे सगळे ड्रेनेज आहेत, हे जे सगळे गार्ड आहे, हे सगळं आपण टॉन्सिल्स करतो. सो इफ टॉन्सिल्स इज द पोलीस चौकी, त्याचं ज्युरिस्डिक्शन आहे एवढा एरिया. ठीक आहे. सो द माउथ, नेझोफॅरिंग्स, ओरोफॅरिंग्स. सो टॉन्सिल्सचा जो एरिया आहे दॅट इज ओनली दिस मच. माउथचा एरिया आणि नोजच्या अराउंडचा एरिया. तसंच हे जे तुम्हाला प्रत्येक जो ग्रीन डॉट दिसतो आहे ह्याचा एरिया आहे. त्यांच्यामध्ये जे पांढऱ्या पेशी बसलेल्या असतात त्या पांढऱ्या पेशी सगळ्या ह्या एरियामधले जे पॅथोजन्स आहेत त्यांना मारतात. तर जर समजा कोणालाही तोंडामध्ये खूप इन्फेक्शन झालं आहे किंवा तोंडामध्ये खूप युद्ध चालू आहे पांढऱ्या पेशींचं आणि ऑर्गॅनिझम्सचं, पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम्सचं, तर आपल्याला टॉन्सिल्स सुजलेले दिसतील. बिकॉज तिकडचे जे डेड बॉडीज आहेत सगळे, जे सोल्जर्सचे डेड बॉडीज पण आणि पॅथोजन्सचे डेड बॉडीज पण, ते सगळे डेड बॉडीज आणले जातात टॉन्सिल्सकडे. टॉन्सिल्स आर लिम्फ नोड्स. ते नोड्स आहेत जे सोल्जर्सला बसवतात आणि जे सोल्जर्सची जी यातायात असते त्या सगळ्यांची कमिंग गोईंग इथनं होते. ऑल राईट. मला मराठीमध्ये एक्सप्लेन करायला थोडंसं डिफिकल्ट जातं आहे, सो प्लीज बेअर विथ मी बिकॉज मी दोघं मिक्स सांगायचा प्रयत्न करतो आहे. द कंट्रोल ऑफ द एरिया ऑफ द माउथ, द नेझोफॅरिंग्स, is done by the tonsils. Any pathogen that enters this area, any pathogen that comes around this area returns to the tonsils. So if we look at it in a retrospective manner, there will be swelling of tonsils only if there is a pathogen inside the mouth or the nose. So whenever a doctor looks at your tonsils, जेव्हा आपण कुठलाही डॉक्टर तुमच्या टॉन्सिल्सवरती हात ठेवतो
किंवा गळ्यावरती हात ठेवतो आणि बघतो की अरे इकडचे लिम्फ नोड सुजलेले आहेत, कानाच्या मागचे लिम्फ नोड सुजले आहेत, गळ्याच्या थोरॅक्सच्या आजूबाजूचे लिम्फ नोड सुजलेत. याचा हा अर्थ आहे तुम्हाला फॅरेंजायटिस झाला आहे, तिकडे काहीतरी युद्ध चालू आहे आणि तिकडचे जे पांढऱ्या पेशी मेलेल्या आहेत त्यांची डेड बॉडीज पुन्हा तुमच्या मानेच्या आजूबाजूच्या लिम्फ नोड्समध्ये, सर्वायकल ग्रुप ऑफ लिम्फ नोड्समध्ये किंवा टॉन्सिल्समध्ये परत येत आहेत आणि त्याच्यामुळे ते लिम्फ नोड्स स्वोलन आहेत. दॅट इज द रिझन वाय दोज टॉन्सिल्स ऑर द सर्वायकल लिम्फ नोड्स आर स्वोलन. ते सुजलेले असतात. त्यांचं कारण आहे कारण की त्यांच्याकडे खूप जास्त डेड बॉडीज येत असतात पांढऱ्या पेशींचे आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्सचे, म्हणून ते सुजून जातात. इज दॅट ऑल राईट? तसंच जर तुम्ही पाहाल, हे आहे सर्वायकल ग्रुप, हे आहे टॉन्सिल्स. चेस्टची आहे, दिस इज नोन ॲज द थायरो सर्वायकल ट्रंक. ही जी तुम्हाला डक्ट दिसते आहे, दिस इज द थोरॅसिक डक्ट. ही जी डक्ट आहे ते थोरॅसिक डक्ट सबक्लॅव्हियन व्हेनमध्ये एंटर होते. ऑल राईट. आणि हे पूर्ण हार्टमध्ये जातं. हे आहे तुमचं ॲक्झिलरी ग्रुप. ही जी ग्लँड आहे, दिस इज द थायमस ग्लँड. अगेन प्लेज अन एसेन्शियल रोल इन द लिम्फॅटिक सिस्टम. इंटेस्टाईनमध्ये यू विल हॅव समथिंग नोन ॲज पियर्स पॅचेस, जिकडे लिम्फचे नोड्स असतात, खूप लिम्फोसाईट्सचे ॲक्युम्युलेशन असतात खूप. अगेन इंटेस्टाईनमध्ये कुठलाही पॅथोजन सापडला तर हे पेयर्स पॅचेसमध्ये मारले जातात. स्प्लीन इज ऑल्सो वन इम्पॉर्टंट ऑर्गन इन द सेम सिस्टम. इनग्वायनल लिम्फ नोड्समध्ये द सेम थिंग. लार्ज इंटेस्टाईन आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये टेस्टिस आणि युरिनरी ट्रॅक्टचे, वजायनामध्ये किंवा पेनिसमध्ये जे इन्फेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स आहेत, हे सगळे जर समजा युरोजेनायटल ट्रॅक्टमध्ये आले, युरिनरी ब्लॅडरमध्ये आले, तर त्यांचं पूर्ण जो गार्ड आहे, त्यांची पूर्ण जी किलिंग होते हे इनग्वायनल लिम्फ नोड्सकडनं होते. हे आहे आपले पॉप्लिटियल ग्रुप. पायाला काही इंजुरी झाली, गुडघ्याला काही लागलं, पडलं कुठेतरी, तिकडे काही इन्फेक्शन झालं, दीज विल बी द लिम्फ नोड्स दॅट विल बी एनलार्ज्ड. ऑल राईट. सेम थिंग अगेन, सेम डायग्राम दिल्या मागच्यासारखं. इथे तुम्हाला दिसतं आहे टिश्यू स्पेस कशी होते, इंटरस्टिशियल फ्लुइड कसं बनतं. ही आर्टरी आहे बघा. ही आर्टरी इकडे टिश्यूमध्ये युटिलाइज होतं आहे पूर्ण आर्टरीचं न्यूट्रिशन आणि ऑक्सिजन, आणि नंतर ही आर्टरीची बनते आहे व्हेन. ह्याच्यामध्ये जे फ्लुइड लीक होऊन जातं ते लिम्फॅटिक कॅपिलरीमध्ये येतं आणि ही लिम्फॅटिक कॅपिलरी पुन्हा जॉईन होऊन लिम्फॅटिक डक्ट्स, लिम्फॅटिक ट्रंक्स आणि फायनली थोरॅसिक डक्टमधनं ते पुन्हा हार्टमध्ये जातात. स्ट्रक्चर जर बघाल तुम्ही लिम्फॅटिक डक्टचं तर यू विल सी ह्याच्यामध्ये वाल्व्स आहेत हे, ओके. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला स्मूथ मसल सेल्सनी कॉन्ट्रॅक्शन पण दिसतील, ज्याच्याने हे फ्लुइड वरती ढकलले जाऊ शकतं. सर्क्युलेशन पहा आता कसं काय होणार. लिम्फॅटिक सर्क्युलेशनमध्ये 9 मेजर ट्रंक्स आहेत. आता हे कुठून ड्रेन करतं बघा. एक तर पाठीच्या अराउंड मेजर ट्रंक आहेत, जे आपले मणके आहेत पाठीचे, त्यांच्या दोन्ही बाजूला तुम्हाला लंबार लिम्फॅटिक ट्रंक्स दिसतील. मानेच्या अराउंड तुम्हाला ज्युग्युलर लिम्फॅटिक ट्रंक्स दिसतील. लंबार नंतर आहेत आपली ज्युग्युलर, जे नेकच्या दोन्ही साईडला असतात. त्याच्यानंतर आहेत सबक्लॅव्हियन, जे आपलं क्लॅव्हिकल बोन जो आपण बघितला होता स्टर्नमच्या दोन्ही साईडला, त्याच्या खालचे जे लिम्फ नोड्स आहेत ते सबक्लॅव्हियन असतात. हे सबक्लॅव्हियन लिम्फ नोड्स ब्रेस्टचे जे सगळे टिश्यू फ्लुइड्स असतात त्यांच्यामधले जे ड्रेनिंग असतात ते सगळं सबक्लॅव्हियन लिम्फ नोड्स करत असतात. तर ब्रेस्ट कॅन्सर जेव्हा होतो तेव्हा हे सबक्लॅव्हियन लिम्फ नोड्स एनलार्ज होऊन जातात. त्याच्यानंतर आहेत ब्रॉन्को मीडियास्टिनल ट्रंक्स. सबक्लॅव्हियन लिम्फ नोड्स इकडे दिसतील तुम्हाला, हे पहा ह्या बाजूला, ठीक आहे. ओव्हर हिअर यू विल सी. इकडे नाही दाखवलेले बट देर आर, इकडे दाखवलेत बघा. सबक्लॅव्हियन लिम्फ नोड्स इकडे असतील. सो दीज अँड दीज लिम्फ नोड्स विल गेट एनलार्ज ड्युरिंग ब्रेस्ट कॅन्सर. त्याच्यानंतर आहे ब्रॉन्को मीडियास्टिनल ट्रंक्स. लेफ्ट साईडचे आणि राईट साईडचे पेअर्समध्ये असतात ते, आणि 5 इंटेस्टिनल ट्रंक्स असतात.
हे डिपेंडिंग ऑन द रिजन ऑफ द बॉडी हे सगळे डिफरंट टाईपचे लिम्फचे ट्रंक्स आहेत आणि हे एरियाजमधनं ड्रेन करतात. हे आहे. आता जी लार्जेस्ट लिम्फॅटिक वेसल असते त्याच्यामध्ये हे सगळे इव्हेंच्युअली ड्रेन करतात इनटू द थोरॅसिक डक्ट आणि इथनं हे ड्रेन करतं आपलं सबक्लेवियन वेनमध्ये. फाईन. जे टू डक्ट्स आहेत they drain the lymph into veins in the neck, the right and the left subclavian veins at their junction with the internal jugular veins. Valves in the lymphatic duct at their junction with the veins prevent the entrance of blood into the lymphatic vessel. आता हे जे ब्लड आहे lymphatic vessels मध्ये येत नाही बिकॉज जे वेन्स आहेत त्यांना वाल्व्स असतात, म्हणून ते रिव्हर्स ब्लड फ्लो होत नाही वेनपासनं लिम्फॅटिक वेसलपर्यंत. The left thoracic duct collects lymph from the left side of the body आणि right thoracic duct collects lymph from the right side of the body. सेम. तर मग ते एक राईट साईडला असतो, एक लेफ्ट साईडला असतो. हे बघा इथे तुम्हाला दिसतील हे जे सबक्लेवियन वेन आहे इथे ड्रेन होतात. तर तुम्हाला हे लंबार ट्रंक दिसेल ह्याच्यामध्ये. ही जी आहे तुम्हाला मी 3Dमध्ये दाखवली होती थोरॅसिक डक्ट, ही अशी असते. सो देर विल बी अ राईट साईड अँड अ लेफ्ट साईड. बोथ ऑफ देम विल ड्रेन इन टू दिस थोरॅसिक ट्रक्ट. आणखीन डिटेलमध्ये जर कोणाला डायग्राम काढायचा आहे तर हा एक शॉर्ट अँड स्वीट डायग्राम आहे ज्याच्यामध्ये पूर्ण बॉडीचे एकत्र कुठे येतात, इन्क्लुडिंग सिस्टरना चायली पण दिला याच्यामध्ये. हे सगळे तुम्हाला ह्या डायग्राममध्ये दिसतील. पूर्ण बॉडीमध्ये इंटेस्टाईनपासून एव्हरीथिंग हे सगळे कसे एकत्र येऊन थोरॅसिक डक्टमध्ये ओपन होतं आणि थोरॅसिक डक्ट कसा सबक्लेवियन ट्रंकमध्ये ओपन होतं आहे ते तुम्हाला दिसतच. सो कोणाला डायग्राम ड्रॉ करायचा आहे खूप डिटेलमध्ये असा ड्रॉ करा. बट सोपा डायग्राम तुमच्यासाठी तो ग्रीन कलरचे जे लिम्फ नोड्स वगैरेचे डायग्राम आहे तो डायग्राम बेस्ट आहे आणि त्याच्यात पूर्ण बॉडीचं लोकेशन दिसतं. आपल्याला क्लिनिकली पेशंटला जेव्हा पण आपण बघतो तेव्हा आपल्याला जे लिम्फ नोड्सचे जे एरिया आहे, इन्क्वायनर एरिया, नेकच्या अराउंडचा एरिया, चेस्टच्या अराउंडचा एरिया, अंडर द क्लॅविकल, ॲक्झिलरी एरिया, त्याच्यानंतर टॉन्सिलर एरिया, हे सगळे आपल्याला हात लावून त्याच्यामध्ये आपल्याला नॉड्यूल्स किंवा असे स्वेलिंग फील होत आहेत का हे आपल्याला बघायचे आहेत. जनरली तुम्हाला जेव्हा सर्दी वगैरे होईल किंवा जेव्हा कोणाला फॅरेंजायटिस वगैरे होईल त्यावेळेस तुम्ही बघा, जर तुम्ही मानेला जर असा हात लावला तर तुम्हाला काहीतरी रबरी सॉफ्ट स्मूथ असे स्वेलिंग नोटीस होतील. कधी कानाच्या मागे पण तुम्हाला आणि कानाच्या पुढे पण तुम्हाला हे छोटे स्मॉल नॉड्यूल्ससारखे सॉफ्ट असतात, रबरी असतात, असे नॉड्यूलसारखे फील होतात स्किनच्या खाली. सो दीज आर नथिंग बट युअर लिम्फ नोड्स. तुम्ही जर तुमच्या गळ्यामध्ये खालचा जो जबडा आहे, खालच्या जबड्यामध्ये जर तुम्ही असं बोट टाकला, खालच्या जबड्यामध्ये असं बोट कर्व करून जर तुम्ही असं जबड्यामध्ये जे गोष्टी आहेत ते फील करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला एक सलायवरी ग्लँड्स फील होतील आणि त्या सलायवरी ग्लँड्सच्या आजूबाजूला तुम्हाला लिम्फ नोड्ससुद्धा फील होतील. ओके, अगेन ही त्यांनी हायरार्की दिली आहे, कुठून सुरुवात होते लिम्फची आणि इव्हेंच्युअली सबक्लेवियन वेनमध्ये हे एंड होतात सगळं लिम्फ. आता लिम्फ नोड काय आहेत? लिम्फ नोड थ्रूआउट द बॉडी डिस्ट्रीब्युटेड असतात. दे आर डिफ्यूज लिम्फॅटिक सिस्टीम आहे. हे सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये प्रेझेंट नसतात, हे बोन्समध्ये प्रेझेंट नसतात, बोन मॅरोमध्ये प्रेझेंट नसतात. ऑलराईट, तो लिम्फ वेसल्स आर नॉट प्रेझेंट इन दोज एरिया आणि लिम्फ नोड्स आर नॉट प्रेझेंट इन द सेंट्रल नर्वस सिस्टम. ओके, सो प्लीज कीप दिस लिटल डिस्टिंक्शन इन माइंड. यांच्यामध्ये लिम्फोइड टिश्यू असतात विच हॅज लिम्फोसाइट. स्ट्रक्चर ऑफ लिम्फ नोड्स बघा, जे छोटे आपण जे हिरव्या कलरचे क्लस्टर्स बघितले होते त्यांचं स्ट्रक्चर बघा. ते स्मॉल बीन शेप स्ट्रक्चर असतो, असा किंवा युजली असे एलॉंगेटेड एलिप्टिकल स्ट्रक्चर असतात. 2.5 सेंटीमीटरचे ॲव्हरेज असतात, पण हे मिनिमम 1 सेंटीमीटरचे पण फाइंड करू शकता तुम्ही, टू मॅक्सिमम 4-5 सेंटीमीटर्सचे सुद्धा असू शकतात.
ओके, सुपरफिशियल रिजन्स जेव्हा तुम्हाला दिसतात, जर तुम्हाला खरंच फील करायचे आहेत तुमच्याच बॉडीमध्ये, तर ॲज सच जर काय आजार नसेल तर ॲज सच लिम्फ नोड्स फील होत नाही. फक्त तुम्हाला सर्दी वगैरे झाली तरच फील होतात. तर काही काही लोकांना समजा टेस्टिकलमध्ये काही किंवा पेनिसमध्ये किंवा वजायनामध्ये काहीतरी इन्फेक्शन असलं तर त्यावेळेस तुम्हाला इन्ग्वायनल लिम्फ नोड पाल्पेट करता येतील, फील करता येतील हाताने. त्याच्यानंतर जर काही इन्फेक्शन असेल चेस्टमध्ये, लंग्समध्ये किंवा हातामध्ये, तर तुम्हाला काखेचे ॲक्झिलरी लिम्फ नोड्स आर्मपिटमध्ये तुम्हाला फील करता येतील. तर आर्मपिटचं जे खड्डा असतो, हाताचा जो खड्डा असतो, काखेचा खड्डा, त्याच्यामध्ये एकदम टिपला, एकदम डीप तुम्हाला फील करायला लागेल, खूप जास्त दाबून, तेव्हा तुम्हाला हे ॲक्झिलरी लिम्फ नोड्स फील होऊ शकतील. कारण की तिकडे 2 मेजर मसल्स आहेत तुमच्या काखेमध्ये. पुढे आहे आपलं पेक्टोरिस मेजर आणि मागे आहे आपला लॅटिसिमस डॉर्साय. या दोघं मसल्सच्यामध्ये आणि जे ह्युमरस बोन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे लिम्फ नोड्स मॅक्सिमम सापडतील. आणि मानेचे लिम्फ नोड्स तुम्हाला नॉर्मलीसुद्धा फील करू शकाल तुम्ही, पण खूप प्रॅक्टिस लागेल ते लिम्फ नोड्सच आहे ते सांगायला. कधीही कोणालाही जर समजा इन्फेक्शन झालं आहे किंवा सर्दी झाली आहे तर तुम्ही स्वतःच्या मानेला हात लावून कधी कधी बघायचं, तुम्हाला एक थिक रब्बरी स्वेलिंग भेटेल. घसा आहे, घसाच्या दोन्ही बाजूला तुम्हाला हे फील करतील ह्या गोष्टी. जनरली ड्युरिंग फॅरेंजायटिस यू विल बी एबल टू सी दिस सर्वायकल लिम्फ नोड एनलार्जमेंट. मायक्रोस्कोपिक स्ट्रक्चर जर बघाल लिम्फ नोड तर असं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा लिम्फ फ्लो आहे, त्याच्यानंतर व्हेरियस ब्रांचेस आहे आणि आपल्या इकडे जे मध्ये आहे ते आहे आपले WBCs. ह्याच्यामध्ये त्यांनी मॅक्रोफेजेस आणि टी सेल्स आहेत ह्यांच्यामध्ये. ऑलरेडी तर हा जो आहे हा लिम्फचा नोड्यूल आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हेरियस टाईप ऑफ सेल्स असतात, बी सेल्स असतात, टी सेल्स असतात, व्हेरियस टाईप ऑफ लिम्फोसाइट्स असतात. ह्याच्यात लिम्फोसाइटचे व्हेरियस प्रकार आहेत हे. ऑलराईट, फंक्शन काय आहे लिम्फ नोड्सचं पहा. लिम्फ जे आहे त्याला फिल्टर करतं. कसं काय फिल्टर करतं? जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत लिम्फमध्ये, जे टॉक्सिक फॉरेन मटेरियल्स आहेत त्यांना मारून टाकतं. दॅट इज हाऊ इट फिल्टर्स. फॉरेन पार्टिकल्स नाही जाऊ देत आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स, पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम्स नाही जाऊ देत, आणि ते लिम्फोसाईट प्रोड्यूससुद्धा करतात. सो वेनेवर देर इज अ न्यू इन्फेक्शन, लिम्फोसाईट प्रोडक्शन आणि लिम्फोसाईट डेथ खूप जास्त वाढून जाते. ऑलराईट, विच इज वाय यू हॅव लिम्फ नोड एनलार्जमेंट ड्युरिंग इन्फेक्शन. कारण की त्यांचं प्रोडक्शन वाढून जातं, कारण त्यांची डेथ वाढलेली असते. जेव्हा डेथ वाढते तेव्हा प्रोडक्शन वाढते. अजून एक कंडिशन आहे जिकडे लिम्फ नोड एनलार्जमेंट दिसते, ते आहे कॅन्सर. कॅन्सरमध्ये जे लिम्फ नोड्स असतात ते खूप जास्त मोठे होऊन जातात आणि ह्या लिम्फ नोडमध्ये जे कॅन्सरस सेल्स असतात ते कॅन्सरस सेल्स स्प्रेड होतात. फॉर एक्झाम्पल, समजा कोणीतरी तंबाखू खाऊन खाऊन कोणाला तरी माउथचा कॅन्सर झाला, बक्कल कॅन्सर झालेला आहे. सो इन दिस पर्सन स्क्वॉमस सेल कार्सिनोमा, स्किनचा जो झाल्याचा स्किनचा कॅन्सर असतो तो झालेला आहे. तर सगळ्यात आधी जे हे सेल्स आहेत, जे माउथचे जे सेल्स आहेत त्यांच्यामध्ये जो कॅन्सर ग्रो होतो आहे, समजा लेट अस से दॅट दिस इज द जॉ, ठीक आहे, लेट अस से दॅट दिस इज द जॉ आणि हे टीथ आहेत, ठीक आहे. तर समजा इकडे कुठेतरी देर इज समथिंग लाईक अ कॅन्सर ह्या जॉमध्ये. आता इकडे जे ब्लड सप्लाय करणारे आर्टरीज आणि जे ब्लड सप्लाय करणारे वेन्स असतील त्यांचं जे लिम्फ असेल त्यांची देवाणघेवाण ह्या कॅन्सरस सेल्सबरोबर सुद्धा होईल, बिकॉज हे कॅन्सरस सेललासुद्धा ब्लड सप्लाय करत आहे, कॅन्सरस टिश्यूलासुद्धा ब्लड हेच सप्लाय करत आहेत. आता हे कॅन्सरस सेल आहेत, हे हळूहळू लिम्फमध्ये सांडायला लागतील आणि ते लिम्फमध्ये खूप जास्त वेळ थांबतील, बिकॉज ब्लड तर लगेच हलतं इकडून तिकडे, बट लिम्फमध्ये ते राहतं थोडा वेळ. नंतर हे येतील गळाच्या लिम्फॅटिक सिस्टीम. हा गळा आहे, ठीक आहे, लेटेस्ट से हा पेशंटचा गळा आहे, ठीक आहे. इकडे त्याचं ते थायरॉईड वगैरे आहे. तर हे आहे त्याचे सगळे सर्वायकल लिम्फ नोड्स मानेचे, सर्वायकल चेन. आता हे हळूहळू ह्या सर्वायकल लिम्फ नोडला येईल, मग ह्या लिम्फ नोडला जाईल, मग ह्याला जाईल, मग ह्याला जाईल, मग ह्याला जाईल, मग ह्याला जाईल, असं हळूहळू करून तो या सगळ्या लिम्फ नोडला स्प्रेड करेल. इथून बाकीच्या लिम्फ नोडला स्प्रेड करत जाईल. आता स्प्रेड कसा होता बघा. हे जे कॅन्सरस 1-2 सेल्स असतात, जे कॅन्सरस सेल्स असतात, हे लीक होतात आणि हे पडतात लिम्फमध्ये.
ठीक आहे. त्याच्यानंतर लिम्फचं ड्रेनेज आहे. मग लिम्फ हे जे पडलेले इकडे तिकडे लीक झालेले सेल्स आहेत जे कॅन्सरस आहेत ते इकडे घेऊन येतात ते सगळे जे डेड सेल्स, बिकॉज पांढऱ्या पेशी आहेत ते फॅगोसायटोज करतात आणि जे ड्रेनेजचे सेल्स आहेत ते असे आणि तसे लिम्फपर्यंतच येतात जस्ट एज ड्रेनेज. हे जेव्हा ह्या लिम्फ नोड्सला येतात तेव्हा ह्या लिम्फ नोड्समध्ये हे सेल ग्रो व्हायला लागतात. ठीक आहे. हा लिम्फ नोड साईजने मोठा व्हायला लागतो. नंतर ह्या लिम्फ नोडमध्ये ग्रो व्हायला लागतात बिकॉज ते कॅन्सरस सेल्स आहेत. जिकडे त्यांना न्यूट्रिशन भेटेल तिकडे ते न बघता ग्रो होत असतात. इनडिस्क्रिमिनेटली ट्यूमर फॉर्म करत असतात. दे आर अननेसेसरली ग्रोईंग, दॅट इज कॅन्सर. मग ह्या लिम्फ नोडला ग्रो करायला लागतात, ह्या लिम्फ नोडला ग्रो करायला, सो ऑन अँड सो फोर्थ. मग ते पूर्ण बॉडीमध्ये हळूहळू पसरतो. सो हा स्टेज 1 कॅन्सर इथपर्यंत असतो. जसं त्याचे स्टेजेस वाढत जातात तसं डिपेंडिंग ऑन वेअर द लोकेशन ऑफ द कॅन्सर इज, तो स्टेज 2, स्टेज 3, स्टेज 4 कॅन्सर डिपेंडिंग ऑन तो लिम्फ नोडने किती पटापट ट्रान्समिट होतो आहे त्याच्या हिशोबाने हे स्टेज 3, स्टेज 4पर्यंत कॅन्सर्स पोहोचतात. तर swelling of lymph nodes can be an indication of infection and it can also be an indication of cancerous growth or tumor growth. Alright, so whenever you see any kind of lymph node enlargement, so if there is any kind of lymph node enlargement, 99% of the times it is an infection and around 1% of the times it could be a cancer. त्याच्यामध्ये सुद्धा 90% of the times it is benign cancer, काही जास्त होत नाही, कळतही नाही आणि काही त्याच्याने दुष्परिणाम नसतो. आणि 10% असतात ते असतात मॅलिग्नंट. ह्या मॅलिग्नंट कॅन्सर्समध्ये यू विल सी most of them are stage 1 but very few of them can spread very quickly via the lymph nodes and त्याच्याने मग डेथ होऊ शकते if they reach stage 4 and so on. फाईन. हे आहेत आता लिम्फ नोड्समध्ये आपल्याला काय करतात ते, कसे एनलार्ज होतात, का बरं आपण त्यांचा अभ्यास करतो. सो दिस इज द रिझन वाय वी आर स्टडिंग द लिम्फॅटिक सिस्टम अँड दी लिम्फ नोड्स. स्वोलन लिम्फ ग्लँड्स, तेच मी जे आत्ता सांगितलं तेच सांगतायत ते. इकडे बघा, ह्या माणसाला जर समजा इकडे बक्कल कॅन्सर वगैरे काहीतरी झालं असेल तर हे लिम्फ नोड्स आधी मोठे होणार, मग हे लिम्फ नोड्स मोठे व्हायला लागणार, मग हे होणार, हे होणार, हा खालची होत जाणार, सो ऑन अँड सो फोर्थ. अगेन इकडे जर तोंडात इन्फेक्शन असेल, ब्रश नसेल करत 10-10 दिवस, किंवा दात किडला असेल, सो इफ देर इज रॉटन टूथ, इफ देर इज टूथ इन्फेक्शन, दात काढायची वेळ आली असेल, 2-3 दात किडले असतील तर हे लिम्फ नोड स्वेलिंग होते या लिम्फ नोड्समध्ये. का? कारण की इकडे पांढऱ्या पेशीची जास्त रिक्वायरमेंट होते, पांढऱ्या पेशीची डेथ जास्त होऊन जाते इकडे, म्हणून ते लिम्फ नोड एनलार्ज होतात. सो दीज आर द 2 रिझन्स. मोस्ट ऑफ द टाइम इट इज अन इन्फेक्शन. आपल्याला कसं काय कळणार आता कॅन्सर आहे की इन्फेक्शन आहे? CBC करायचं आणि बघायचं पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत की नाही. जर पांढऱ्या पेशी वाढलेल्या नाहीत देन इट कुड बी कॅन्सर. जर पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत तो इट इज अन इन्फेक्शन. पांढऱ्या पेशींमध्ये सुद्धा लिम्फोसाइट्स वाढलेत की नाही बघायचं. लिम्फोसाइट आणि न्यूट्रोफिल्स. टॉन्सिल्स, अगेन फॅरेंजियल टॉन्सिल्स, पॅलेटाईन टॉन्सिल्स आणि लिंग्वल टॉन्सिल्सचे 3 टाईप आहेत टॉन्सिल्सचे. आपल्याला ह्याच्यामध्ये पॅलेटाईन टॉन्सिल्स आपल्याला दिसणार आहेत ह्याच्यातले. अगेन तोंडामध्ये इन्फेक्शन असेल, नीट ब्रश करत नसेल, दात किडलेला असेल, त्यांच्यानी हे टॉन्सिल्स आणि सर्वायकल लिम्फ नोड एनलार्ज होतात. हे बघा, ह्या डायग्राममध्ये यांनी टॉन्सिल्स दाखवलेले आहेत. ठीक आहे, लिंग्वल टॉन्सिल्स टंगवरती असतात. आपल्याला हे नाव लक्षात ठेवण्याची काहीच गरज नाही आहे. जस्ट रिमेंबर टॉन्सिल्स असतात आणि त्याच्यात लिम्फ डक्ट्स असतात आणि लिम्फ ग्लँड्स असतात. त्यांचं काय फंक्शन आहे? प्रोटेक्ट अगेन्स्ट हार्मफुल पॅथोजन्स, हार्मफुल ऑर्गॅनिझम्स जे नोज आणि माउथला इन्व्हेड करतात. बाहेरनं तुम्हाला कसं काय फील करायचे आहे टॉन्सिल्स बघा.
तुम्ही जर इथनं तुमचं जर फिंगर टाकला गळ्यामध्ये, तर तुम्ही हा फिंगर जर एकदम वरपर्यंत नेला तर तुम्हाला हे पॅलेटाईन टॉन्सिल्स फील करता येतील. ठीक आहे, पण खूप जास्त मध्ये न्यावा लागतो. सो बी केअरफुल, तुम्हाला एक्झॅक्टली कुठे बोट टाकायचं आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. दोन्ही साईडला असतात हे पॅलेटाईन टॉन्सिल्स. तर आपला बोट फील करताना मध्ये जाऊन जाऊन इतका मध्ये जातो की हा ऑलमोस्ट इथपर्यंत येतो आणि आपल्याला ही जी टॉन्सिल्स आहे ही एवढी मोठी झालेली असते, ह्याचं हे टोक आपल्याला फील करता येतं. सो ही टॉन्सिल्स आपल्याला इथनं छोटा पार्ट दिसतो आहे, पण ॲक्च्युली ती एवढी असते टॉन्सिलमध्ये. आपण जेव्हा इथनं बोट जबड्याच्या खालनं बोटमध्ये टाकतो तेव्हा आपल्याला या फिंगरच्या टिपला ही टॉन्सिल्स टच होते. ओके, हे बघा अशी एनलार्ज होते टॉन्सिल्स. ऑलराईट, तर मग तुम्ही इकडून जेव्हा बोट घालाल तेव्हा तुम्हालाही फील होईल. तर आजच्या आपल्या टॉपिकमध्ये आपलं पूर्ण लिम्फॅटिक सिस्टीममध्ये आपण डिस्कस केले आहेत लिम्फॅटिक टिश्यूमध्ये लिम्फ जे फ्लुईड आहे. त्याच्यानंतर वी डिस्कस की त्याच्या कंटेंटमध्ये आपण इट इज मोस्टली प्लाझ्मा, इट इज 95% वॉटर and it contains other proteins, it contains fat soluble vitamins, it contains oxygen, it contains few RBCs and WBCs also. Alright, so most of it is just plasma. Lymph is also known as tissue fluid. त्याच्यानंतर आपण इंटरस्टिशियल फ्लुइडबद्दल वाचलं, लिकेज कशी होते आर्टरीजचे जेव्हा वेन्समध्ये होत असतं, इंटरस्टिशियम जिकडे असतो जेव्हा टिश्यूमध्ये घेवाणदेवाण होते तेव्हा लिम्फ लीक होतं. हे लीक होऊन लिम्फॅटिक ट्रंक्स बनतात, लिम्फॅटिक डक्ट्स बनतात, पुन्हा ते थोरॅसिक डक्टमधनं पुन्हा आपल्या हार्टकडे परत दिलं जातं. लिम्फ नोड्स कसे असतात, कधी लिम्फ नोडचं एनलार्जमेंट होतं, लिम्फ नोड्सची नॉर्मल साईज किती असते, आपल्याला कुठे कुठे लिम्फ नोड फील करता येतील, कधी कधी लिम्फ नोड फील करता येतील, कॅन्सरमध्ये लिम्फ नोड्स वाढतात, कसं कॅन्सरचं स्प्रेड होऊ शकतं, आपण डिफरन्शिएट कसं करायचं की इन्फेक्शन आहे की कॅन्सर आहे, ब्लड रिपोर्ट करायचा आहे आपल्याला, जर त्याच्यात पांढऱ्या पेशी वाढल्यात देन इट इज मोस्टली an इन्फेक्शन. 99% of the time it is an infection. It is very rare that a cancer can be found. But if your blood work says so, आणि जर तुम्ही CT स्कॅन वगैरे करून कन्फर्म केलं की येस इट इज कॅन्सर, देन यू हॅव टू टेक ॲप्रोप्रिएट ट्रीटमेंट. ह्या सगळ्या गोष्टींसाठी लिम्फ नोड्स आणि लिम्फॅटिक सिस्टम ही खूप एसेन्शियल सिस्टम आहे. आपण जेव्हा फुल बॉडीचं मसाज वगैरे करतो, जेव्हा आपण एक्सरसाइज करतो, तेव्हा हे जे लिम्फ सिस्टीम आहे ह्याच्यामध्ये जे स्लो मुव्हिंग ब्लड आणि स्लो मुव्हिंग फ्लुइड असतं ह्याची फास्ट मूव्हमेंट होते आणि वी फील रिज्युनेटेड, इट गेट्स रिन्यूड, आवर बॉडीज वेस्ट गेट्स कम्प्लिटली थ्रोन आउट. जे जे लीक झालेले असतात, जे खूप टाईमपासून हळूहळू मूव्ह होत असतात थोरॅसिक डक्टमधनं, ते प्रॉपरली नीट डिस्पोज ऑफ होतात. सो whenever you massage these lymph nodes, whenever you massage these critical points, तर ब्रेस्टचं आपण एक्झामिनेशन करतो किंवा इफ यू सी आपण चेस्टची वगैरे मसाज वगैरे करत असतो, ॲट दॅट पॉईंट ऑफ टाईम वी हॅव टू पे अटेन्शन की आपण लिम्फॅटिक ड्रेनेजच्या डायरेक्शनने मसाज करत आहोत. बिकॉज वेन वी डू मसाज इन द डायरेक्शन ऑफ द लिम्फ ड्रेनेज, लिम्फचे जे वाल्व आहेत त्या वाल्वच्या दिशेने पूर्ण लिम्फ फ्लो होतं. जे पूर्ण लिम्फ बाहेर आलेलं असतं किंवा जे वेस्ट मटेरियल असतं ते डिटॉक्सिफिकेशन व्हायला आपल्या लिम्फमध्ये न राहून बॉडीमध्ये जाऊन लिव्हरकडे जातं आणि प्रॉपर युरिन आणि एक्सक्रिटा थ्रू बाहेर पडलं जातं. ऑलराईट, सो ड्युरिंग मसाज दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट वी ऑल्सो रिज्युनेट द लिम्फॅटिक सिस्टम ॲज वेल. थायमस आणि बाकीचे जे ग्लँड्स आहेत त्यांच्याबद्दल जास्ती लिटरेचर अवेलेबल नाही आहे. हाऊ वॉट इज द रोल दॅट दे प्ले इन द लिम्फॅटिक सिस्टम प्रायमरीली. त्यांच्यामध्ये फक्त WBCचे क्लस्टर्स असतात आणि लिम्फ नोडचे क्लस्टर्स असतात. काही लोकांमध्ये ते ऑर्गन्स दिसतही नाही, काही लोकांमध्ये एका पर्टिक्युलर एजनंतरही दिसतात थायमस ग्लँड. तर त्याच्यामुळे वी डिड नॉट डिस्कस इन डिटेल अबाउट दीज ग्लँड्स. स्प्लीन जे आहे हे एक सिक्वेस्ट ब्लडचं वगैरे ॲबनॉर्मल ब्लड सेल्स वगैरे हे तिकडे फिल्टर आउट होतात आणि अगेन इकडे पांढऱ्या पेशींचेच क्लस्टर आहेत. सो दीज वेरियस ग्लँड्स कॅन बी सीन ॲज लार्जर क्लम्प्स ऑफ WBCs. जसं आपण लिम्फ नोडचं एक छोटं स्ट्रक्चर बघितलं तसंच एक खूप मोठं लिम्फ नोड किंवा एक कलेक्शन ऑफ व्हेरी बिग लिम्फ नोड्स ऑर एन ऑर्गन दॅट इज अ लिम्फॅटिक ऑर्गन विल बी द थायमस अँड दी स्प्लीन.
ऑलराईट, सेम स्ट्रक्चर सेम फंक्शन, बिकॉज लिम्फचं काम ॲट द एंड ऑफ द डे हेच आहे. ऑलराईट, तर आपलं जे पूर्ण असं जे लेक्चर आहे ते नीट प्लीज ह्याच्यामध्ये चांगले प्रश्न येण्याची शक्यता आहे आणि सोपा प्रश्न आहे हा. जास्त आपल्याला लिहायचं नाही आहे. मेन पॉईंट्स इझी आहे, इझी टू ड्रॉ, डायग्राम ऑल्सो इझी टू ड्रॉ आणि ॲक्च्युअल रिअल लाईफमध्ये क्लिनिकल लाईफमध्ये पेशंट बघताना फार फायद्याचा टॉपिक आहे. ऑलराईट, सो वी विल एंड आवर टॉपिक टुडे ॲट दिस पॉईंट. थँक यू एव्हरीवन. हॅव अ नाईस डे.